कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याची त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या तपासात आता वेग येतोय. पानसरे यांच्या पत्नी उमा पानसरे यांच्याकडनं प्राथमिक माहिती घेण्याचं काम पोलिसांनी सुरू केलंय. पानसरे यांच्या पत्नीवरही हल्ला झाला, त्यांना एक गोळी लागली होती, मात्र आता त्यांच्या प्रकृतीला धोका नाहीये. त्यांनी हल्लेखोरांना पाहिलं होतं, त्यांच्याकडनं माहिती घेऊन आता हल्लेखोरांचं स्केच बनवण्याचं काम सुरू आहे. हल्लेखोरांचं आता स्केच बनवलं जात आहे, तर पानसरेंच्या पत्नी उमा पानसरे यांच्याकडनं पोलीस माहिती घेण्याचं काम करत आहे. त्याचविषयी अधिक तपशील जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आपले प्रतिनिधी प्रताप नाईक आहेत. आपण थेट प्रतापकडे जाऊयात. प्रताप, आपण पाहतोय 17 महिन्यांनंतरही दाभोलकरांचे मारेकरी सापडलेले नाही आहेत. आता तरी या हल्लेखोरांना पकडण्यात पोलिसांकडनं कशा प्रकारची पावलं उचलली जात आहेत, काही धागेदोरे महत्वाचे हे पोलिसांना मिळाले आहेत का? अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाही आहेत, त्यामुळं या प्रकरणामध्ये किमान ते हल्लेखोर आहेत ते मिळावे त्या दृष्टीनं पोलिसांची सावध पावले टाकण्याचं काम सुरू आहे. काल सकाळपासूनच ती सावध पावलं पोलिसांनी टाकलेली होती, कुठल्या प्रकारची घाई केलेली नाही आहे. अतिशय शांत डोक्याने पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. काल सायंकाळी 5 लोकांची प्राथमिक चौकशी घेतली, जे नागोरजी म्हणून आहे सरपेजीतला जो पिस्तूल आणि रिव्हॉल्वर पुरवतो लोकांना, त्याची माहिती घेतलेली होती पोलिसांनी. त्याच्याकडून काही माहिती मिळते त्याचे पाहिलं होतं, पण ठोस असं कुठल्याही प्रकारची माहिती पोलिसांना अद्याप हाती लागलेली नव्हती. पण आता उमा पानसरेंची प्राथमिक चौकशी झालेली आहे. त्या प्राथमिक चौकशीमध्ये उमा पानसरेने काहीतरी सांगितलं असेल, कारण त्याचा असं आहे की हल्लेखोर 2-व्हीलरवरून आले होते कन्फर्म आहे, पण त्यांनी तोंडाला रुमाल बांधला होता की नाही बांधला होता, कुठल्या दिशेने ते हल्लेखोर आले, कुठल्या दिशेने प्रसार झाले, त्या दिशेला सीसीटीव्ही फुटेज होते का, या सगळ्या दृष्टीनं आता पोलिसांनी आपल्या तपासाची चक्रे फिरवलेली आहेत. प्राथमिक माहिती मिळालेल्या त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी काही रेखाचित्र तयार करण्याचे काम सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी एक 11 वर्षाचा 12 वर्षाचा एक मुलगा सुद्धा होता त्या घटना घडली त्यावेळेला. त्याचबरोबर कोल्हापूर महानगरपालिकेतली एक महिला सुद्धा होती त्या ठिकाणी, तिच्याकडून सुद्धा माहिती घेण्यात आलेली आहे. आणखी एक दुसरी गोष्ट अशी की गोविंदराव पानसरेंना धमकीची पत्र जी यायची त्यातल्या काही पत्र पोलिसांच्या हाती लागलेली आहेत. पोलिसांनी ती पत्र नेमकं कुठून आलेली आहेत याचा सुद्धा तपास आता सुरू केलेला आहे. धन्यवाद प्रताप या संपूर्ण तपशिलाबद्दल. पानसरेंवर हल्ला करणारे हल्लेखोर यांना तातडीनं पकडण्यात यावं अशीच मागणी सामाजिक स्तरातून होती आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असून ते आता शुद्धीवर आलेले आहेत. थोडं थोडं बोलायला सुद्धा ते लागल्यात. त्यांना सध्या व्हेंटिलेटरवर ठेवलंय अशी माहिती त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. माननीय गोविंद पानसरे यांची तब्येत स्थिर असून उपचारास प्रतिसाद व सुधारणा आत्ता दिसत आहे. त्यांना कृत्रिम श्वासोच्छ्वास व्हेंटिलेटर सपोर्ट चालू आहे. त्यांचे व्हायटल पॅरामीटर स्थिर आहेत. ते आत्ता गुंगीत आहेत पण शुद्धीवर येत आहेत. त्यांचे ब्लड प्रेशर त्यांचे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी औषधे चालू आहेत आणि फुफ्फुसांना जो मार लागला आहे त्याकडे काळजी घेणे आवश्यक आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.